सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. महाप्रबोधन यात्रेत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत दारू पिऊन भाषण करत होते असा आरोप आमदार नितेश राणेंनी केलाय. तसेच महाप्रबोधन यात्रेची खिल्ली देखील उडवली आहे. काल बीडमध्ये महाप्रबोधन यात्रा झाली. आता ही महाप्रबोधन यात्रा उभाटा शिवसेनेची होती की राष्ट्रवादी काँग्रेसची होती, ह्याचं उत्तर जरा आम्हा लोकांना मिळालं पाहिजे. सभेची वेळ 5 वाजताची दिली होती आणि सभा सुरू झाली 8 वाजता. सभेसाठी निघालेली जी रॅली होती, बाईक रॅली, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे बरोबरच्या शिवसैनिक किती होते तर हाताच्या बोटावर होते. ती पूर्ण बाईक रॅली हे राष्ट्रवादीच्या स्थानिक आमदारांचे कार्यकर्ते होते. जे महाप्रबोधन यात्रेमध्ये जे लोक बसवलेले, आणलेले, कारण का पहिल्या सगळ्या खाल्या खुर्च्या होत्या आणि खाली खुर्च्या भरत नाहीयेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांना, आमदारांना, धनंजय मुंडेंना किती फोन करण्यात आले ह्याचा थानपत्ताच नाही. की आमची इज्जत जाईल, कसंही सभा भरा, अशा विनवण्या करण्यात आल्या. म्हणजे स्वतःला जागतिक नेते समजणारे शिवसेनेचे 2 प्रवक्ते तुमच्या सभेला साधी गर्दी जमत नाही, लोक राष्ट्रवादी काँग्रेसकडून बोलवायला लागतात आणि पंतप्रधानांवर टीका करता, अमित शाह साहेबांवर टीका करता. मला आठवतं शिवसेनेच्या व्यासपीठ बाळासाहेबांच्या अगोदर पहिली काय भाषणं व्हायची. लीलाधर डाके साहेब असतील, सुधीर जोशी साहेब असतील, प्रमोद नवलकर साहेब असतील, हे होत्या शिवसेनेच्या तोफ, जे खऱ्या अर्थाने प्रबोधन करायचे. आता सोफा आणि एसीचे वसुली करणारे, बाळासाहेबांना म्हातारा म्हणणारे, आदित्य ठाकरेला पेंगुइन म्हणणारे, बाळासाहेब आणि त्याच्या मुलाला मी संपवून दाखवीन असं बोलणारे ह्यांचे महाप्रबोधन यात्राचे वक्ते भाषणामध्ये मोदी साहेब आणि अमित शाह साहेब आणि ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांवर टीका केली. संजय राजाराम राऊत किती शुद्धीत होता, कुठल्या ब्रँडची मारल्यानंतर भाषण देत होता, ह्याचा खरंच तपास करायला हवा. सभेच्या अगोदर त्याची ड्रिंकिंग टेस्ट घेतली, त्याची मशीन लावली तर कळेल का बाबा हा 290 मारल्याशिवाय भाषण करत नाही. हे मी परत परत जबाबदारीने सांगतो. अशा लोकांच्या तोंडातून पंतप्रधानांवर टीका,
अमित शहाजींवर टीका, भारतीय जनता पक्षाच्या आमच्या नेत्यांवर टीका. अरे तू शुद्धीत भाषण करू शकत नाही, कार्यकर्त्याकडून वसुली केल्याशिवाय तुमच्या सभा होत नाहीत, प्रबोधन होत नाही. एवढीच तुमच्या दोघांची आणि तुमच्या उबाटा शिवसेनेची लायकी. आणि आमच्या पंतप्रधानांवर टीका. ज्या पंतप्रधानांना काल 2-3 दिवसापासून बघा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असतील, ब्रिटनचे पंतप्रधान असतील, की जागतिक स्तरावर किती मान आहे आमच्या पंतप्रधानांना, ते जरा बघा, व्हिडिओ बघा. आणि तुझ्या मालकाला साधा कलानगरमध्ये कोण ओळखत नाही, इज्जत देत नाही. फुकट्यासारखं आयुष्य जगणारे तुझ्या मालकाचे कुटुंब साधे परफ्यूम स्वतःच्या पैशाने मारत नाहीत, आणि तुम्ही पंतप्रधानांवर टीका करण्याची हिंमत करता. 2000 नोटावर च्या निर्णयानंतर फार चलबिचल झालेली आहे, मी ऐकतोय. जो कर्जतच्या फार्म हाऊसवर 2000 नोटाचा जो कारखाना ठेवलाय, थोडं JCB लावून अगर कर्जतच्या फार्म हाऊसची जमीन खोदली तर देशभरातल्या अर्धे 2000च्या नोटा तुम्हाला कर्जत फार्म हाऊसच्या जमिनीखाली भेटतील. तुम्हाला आठवत असेल, कोविड काळामध्ये जेव्हा सुशांत सिंग राजपूतची केस होत होती, तर मला आठवतं रिपब्लिक टीव्हीचा एक पत्रकार कर्जत फार्म हाऊसच्या दरवाजापर्यंत पोहोचलेला, आणि पोलिसांनी त्याला आतमध्ये जाऊन दिलं नाही आणि तिकडेच अटक करून परत मुंबईच्या दिशेने घेऊन गेले. नेमक्या त्या कर्जतच्या फार्म हाऊसच्या आतमध्ये काय आहे? 2000 नोटाचा आणि कर्जत फार्म हाऊसचा काय संबंध आहे? कर्जतच्या फार्म हाऊसच्या जमिनीच्या खालती किती 2000च्या नोटा आहेत. त्याच्यामुळे 2 दिवसापासून लीलावतीचे किती डॉक्टर मातोश्रीवर ब्लड प्रेशर तपासण्यासाठी येत आहेत, ह्याची पण थोडी माहिती संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावी. त्याला पत्रचालमध्ये मराठी माणसांचे पैसे डुबवणारे लोक, जिल्हा प्रमुख पदासाठी आणि AC आणि सोपासाठी वसुली करणारे लोक प्रबोधनच्या निमित्ताने आमच्यावर टीका करण्या अगोदर तुझ्या मालकाने नंदकिशोर चतुर्वेदीकडे किती काळा पैसा ठेवलाय ह्याचा जरा हिशोब आम्हाला दिला पाहिजे. ज्या दिवशी नंदकिशोर चतुर्वेदी भारतात येईल आणि सत्य सांगेल, जी तारीख लवकरच येते, आणि ज्या दिवशी तो माहिती देईल त्या दिवशी कळेल की ब्लॅक मनीचा, काळ्या पैशाचा सर्वात मोठा दलाल हा कलानगरमध्येच बसलाय. मोदी साहेबांनी पहिल्या दिवसापासून सांगितलंय, ना खाऊंगा ना खाने दूंगा. आणि आता महाविकास आघाडीच्या काळामध्ये वसुली केलेले पैसे, 25 वर्ष महापालिका वसुली केलेले पैसे ठेवायचे कुठे? सामनामध्ये ऍडच्या नावाने केलेला भ्रष्टाचार. आता पण मुंबई महापालिकेच्या तिकीटचा रेट निघालाय. युवा सेनेतून अगर तिकीट पाहिजे असेल, आम्ही ऐकलंय, तर एक तिकीटसाठी 2 करोड मागितले जात आहेत. त्या माणसांना समोर आम्ही आणू शकतो. म्हणजे साधं निष्ठावान शिवसैनिकांना वर्षानुवर्ष घाम गिळल्यानंतर
तिकीट पण नाही, तिकीट न मिळणं, मान सन्मान न मिळणं, आणि आज पण उद्धव ठाकरेच्या अवतीभोवती पैसे दिल्याशिवाय काही भेटत नाही. तिकीटला पैसे तुम्ही द्या आणि तरच तिकीट मिळवा. जसं उद्धव ठाकरेंनी चालू केलं तीच प्रथा त्याचा मुलगा युवा सेनेमध्ये चालवतो आहे. म्हणून आमच्यावर काळ्या पैशाचा आणि 2000 नोटाच्या निर्णयाचा टीका करण्यापेक्षा तुझ्या मालकांच्या कर्जतच्या फार्म हाऊसवर किती 2000च्या नोटाची झाडं लावली आहे ती पहिलं झाडं मोज आणि मग काळ्या पैशाची टीका आमच्यावर कर. रोकटोकमध्ये परत एकदा सुप्रीम कोर्टच्या निकालाबद्दल बोललेलं आहे. एवढंच एका वाक्यात सांगतो, जास्त परत टेप आम्ही पण वाजवायची इच्छित नाही. पोपट मेलेला आहे, आमचं सरकार टिकलेलं आहे. तुम्ही जेवढ्या लवकर ह्या गोष्टी पचवाल तेवढ्यात लवकर तुम्हाला जगणं सोपं होईल. आमचं सरकार 2024 पर्यंत आहे. 2024च्या नंतर पण आम्हीच आहोत. अगर पोपट मेला नसता तर आम्ही आज सत्तेमध्ये नसतो, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री नसते. साधं सरळ सोपं आहे हो. जजमेंटचे कितीही बोंबलत बसा, कितीही व्याख्यान द्या, सरकार आहे ना म्हणजे पोपट मेलेला आहे, मातोश्रीचा पोपट मेलेला आहे, विषय संपला. धन्यवाद. नोटबंदीच्या विषयात तुम्ही म्हटलं कर्जतच्या फार्म हाऊसवरती सरकारने चौकशी केली पाहिजे का? एवढी माहिती असेल तर सरकार तुमच्या देखील चौकशी करणार का किंवा तपास करावा अशी तुमची मागणी आहे का? नक्की मागणी आहे. कारण का 2000 नोटाच्या संदर्भात टीका टिप्पणी करणारे जे लोक आहेत, संजय राजाराम राऊत आणि उबाटा शिवसेनेवाले, त्यांच्या मालकाच्या कर्जत फार्म हाऊसवर किती 2000 नोटाची झाडं आहेत, ते जमिनीच्या खालती काय आहे ह्याचा तपास करायला पाहिजे. आणि मी मागणी तशी करणार आहे. सत्य बाहेर येऊन दे ना. ते मराठी माणसाचा पैसा मराठी माणसाला बेघर करून नेमकं कुठे पुरून ठेवलाय, किती बिहारी गटार तिथे तयार करून ठेवलेत, आणि मुंबई महापालिकेमधून भ्रष्टाचाराच्या माध्यमातून काढलेला पैसा कसा जमिनीच्या खालती साठवून ठेवला याची माहिती बाहेर आली पाहिजे. दोन प्रश्न. पहिला प्रश्न की तुम्ही म्हणालात की कोट्यावधी रुपये मातोश्रीवरनं किंवा व्यवहार केले जातात तिकिटासाठी. हा व्यवहार कसा चालतोय, कोणाच्या माध्यमातून चालतोय, कोण निकटवर्ती याच्याशी जोडलेले आहे? नाही, थेट एजंट आहेत. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे एजंट नेमलेले आहेत. ते एजंट ह्यांच्याकडे घेऊन येतात. काही सरकारी भाच्याच्या माध्यमातून जातात, काही मेवण्याच्या माध्यमातून जातात. मग वैभव चेंबर्समध्ये घेऊन गेलं जातं त्यांना, जे BKC मध्ये वैभव चेंबर्स आहेत, त्या माळ्यावर सगळे डीलिंग होतात. याचा तपास करा ना. नाही असेल तर खोटं बोलतोय तर बोला की नितेश राणे जे बोलतोय ते खोटं बोलतोय. म्हणून दुसऱ्यांवर भ्रष्टाचाराचा आरोप करण्या अगोदर, दुसऱ्यांवर टीका करण्या अगोदर तुमच्या मालक जे सर्वात मोठा 420 आहे याही बद्दल तुम्ही सांगावं. मुंबईतल्या रस्त्याविषयी आदित्य ठाकरे यांनी किंवा नालेसफाईविषयी 3 पत्र राज्यपालांना दिली. मोठा घोटाळा आहे असं आदित्य ठाकरेंना आता वाटते. नालेसफाई ते त्यांना मुंबईकरांची चिंता नाहीये. कामामध्ये, रस्त्यांच्या कामामध्ये जे ॲडव्हान्स घेतलेले आहेत कॉन्ट्रॅक्टरांकडून, आता ती कामं पारदर्शक पद्धतीने होणार. आमच्या राज्यामध्ये पारदर्शक पद्धतीने झालं तर ह्यांना पैसे परत करायला लागणार त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरांना. म्हणून ही तळपळ होते. पाण्यातून मासा बाहेर काढून माशाची अवस्था कशी होते तशी ह्यांची हालत झालेली आहे. कारण हे लोकांनी नाल्यामध्ये पण पैसे खाल्लेले आहेत, नालेसफाईमध्ये, रस्त्यामध्ये पण पैसे खाल्ले. आता ते पैसे पचणं अवघड झालं असल्यामुळे आणि कर्जतच्या फार्म हाऊसवर आता जागाच उरली नाही पैसे ठेवण्यामध्ये साठी, म्हणून ही फडफड होत चाललेली आहे. सर, एक शेवटचा, धीरज राठोड यांना नागपूर पोलिसांनी अटक केलाय. असं बोललं जाते की बऱ्याच लोकांना मिनिस्ट्री पद देतो म्हणून त्यांनी बरंच विश्वास घेतला आणि चिटिंग केली. त्याचबरोबर बरेच BJPचे जे हे आहेत नेता आहेत ते त्यांच्याबरोबर संपर्कात होतं असं तपासात समजतंय. काय बोलणार? तपासात बाहेर येईल ना. आता असे सगळे भामटे जे फिरणारे लोक आहेत, जे खोटं बोलून लोकांना फसवतात, त्यांच्यावर योग्य कारवाई होणार. त्याच्याकडून सत्य बाहेर येणार.
पण शिवसेना उभाटामध्ये जे मातोश्रीवरून हे जे काही एजंट तयार होऊन लोकांना मंत्रिपदासाठी आतापर्यंत जे पैसे घेत होते त्याचीही चौकशी झाली पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये जे उद्धव ठाकरेंनी मंत्री बनवले त्याच्यासाठी किती कोणाकडून कसे घेतले, मातोश्रीतून कुठले एजंट तेव्हा बाहेर निघालेले, ह्या निमित्ताने त्याचीही चौकशी होऊन दे, माझं म्हणणं आहे. उद्धव ठाकरे पैशाच्या शिवाय कोणालाही पद देत नाहीत. मग पक्षाचा जिल्हा प्रमुख असो की मंत्रीपद असो, त्याची चौकशी होऊन दे ना. अगर मी खोटं बोलत असेल तर माझी चौकशी होऊन दे. सर हिंदी में 2000 की नोटबंदी को लेकर के जो है वो टीका टिप्पणी कर रहे हैं, क्या कहना चाहेंगे इस पे? देखिए ऐसा है कि संजय राउत जी को 2000 नोट के ऊपर टीका करने का हक ही नहीं, क्योंकि 2000 नोट का जो डिसीजन लिया गया है उसका म्हणे गोपीनाथ मुंडे जी असते तर युती तुटली नसती. पण माझा मुद्दा असा आहे की गोपीनाथ मुंडे जी उपमुख्यमंत्री असताना जी सत्ता होती 99 ती कोणामुळे गेली? राणे साहेबांकडे मेजॉरिटी असताना पण, राणे साहेबांनी मुंडे साहेबांकडे असताना पण उद्धवजीला मुख्यमंत्री बनायचं होतं 1999 पासून. त्याच्यामुळे ती सत्ता स्थापन व्हायला दिली नाही. हे सत्य आहे की नाही संजय राजाराम राऊतनी सांगावं आम्हाला. आपण जे बोललं जे पीएमसीच्या इलेक्शनसाठी तयारी चालू आहे आणि जे रेट आपण सांगितले जे त्या संदर्भात मराठीमध्ये नाही, मुद्दा असा आहे की आमच्या माहितीनुसार की आज मुंबई महापालिकेचे तिकीट अगर उबाटाकडून घ्यायचं असेल, उद्धव ठाकरेंच्या सेनेकडून घ्यायचं असेल आणि युवा सेनेच्या कोट्यातून पाहिजे असेल तर 2 कोटीचा रेट आहे चालू. कोणालाही 2 कोटी अगर त्याच्याकडे असेल तर युवा सेनेच्या कोट्यातून त्यांना तिकीट मिळू शकते, असा बाजारामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. म्हणजे वर्षानुवर्ष मेहनत करणाऱ्या शिवसैनिकाला तिकीट नाही, ज्यांनी शिवसेना उभी केली त्याला तिकीट नाही. पण तुमच्या बँक अकाउंटमध्ये अगर 2 करोड असेल तर हे लोक आणून तुम्हाला तिकीट देतील युवा सेनेच्या कोट्यातून, अशी बातमी सगळीकडे आहे. हेच संजय राऊत म्हणतात की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत भाजपला आम्ही 60च्या आत आउट करू, 60 जागांच्या आत आउट करू म्हणे भाजपला. संजय राऊतांचं म्हणणं. तो 60 बोलतो, आम्ही बोलतो उद्धव ठाकरेच्या सेनेला 7 मध्ये आउट करू. त्याच्या 60 के माझा 7 हे पुढे जाऊन सिद्ध होईल. आता ते कोर्टाच्या निर्णयावर आहे, कोर्टाचे निर्णय पेंडिंग आहेत ओबीसी संदर्भात याच्यावर. त्याबद्दल जसं आमच्या फडणवीस साहेबांनी पुण्यात सांगितलं, कोर्टाचा जसा निर्णय येईल तशा निवडणुकीच्या तारखा ठरतील. पण अगोदरपासून जी काय वसुली सुरू झाली आहे ना युवा सेना आणि यांच्यावरून, ही कुठेतरी थांबली पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.